नमस्कार मित्रांनो, मराठी फ्रीक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। आणि लास्ट टाइम मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगितलं होतं की यूट्यूब मधून तुम्हाला पैसे ॲक्च्युअली कशाचे मिळतात। माझंही चॅनल आहे, दुसरं एक एज्युकेशनल चॅनल आहे जिथून मी यूट्यूबवर रेव्हेन्यू कमवतो, म्हणजे मला तिथून पैसे मिळतात। व्हिडिओज बनवायचे, सबस्क्रायबर बी चांगले आहेत, लवकरच त्याच्याबद्दलही सांगेन। आणि जर तुम्हाला यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं आहे तर त्यासाठी लागतो ईमेल। पहिली स्टेज आहे ईमेलची। तर ईमेल तुम्ही चांगल्या पद्धतीने कशा प्रकारे क्रिएट करू शकता तुमच्या चॅनलसाठी, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। बरेच जण चूक करतात, स्वतःचा जीमेल वापरायला लागतात, जो की जीमेल सगळीकडे दिलेला असतो, जेणेकरून खूप जास्त प्रॉब्लेम येतात। तर व्हिडिओ एंड पर्यंत पहा। नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राइब करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, तुम्हाला व्हिडिओज मिळत राहतील। सो लेट्स बिगिन। यासाठी लागतो तुम्हाला तुमचा स्मार्टफोन। स्क्रीनवर तुम्ही एक साइडला याचा स्मार्टफोनचा स्क्रीनशॉट पाहू शकता आणि स्मार्टफोन मध्ये तुम्हाला सर्वांना सेटिंग्स ऑप्शन असतं। सेटिंग मध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे गुगलचा अकाउंट आहे त्या गुगलच्या अकाउंट मध्ये तुम्हाला जावं लागेल। आता तुमच्याकडे जर ऑलरेडी ईमेल असेल तर तुम्हाला हे ऑप्शन दिसणार नाही, पण म्हणजे ऑप्शन तर दिसेल पण मध्ये गेल्यास तुम्हाला तुमचा ईमेल दिसणार नाही। नवीन स्मार्टफोन असेल तर, पण ऑलरेडी तुमचा जीमेल असेल तर त्यासाठी तुम्हाला सेटिंग मध्ये जायचं आहे। गुगलच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, सर्वात खाली स्क्रोल डाऊन केल्यावर तुम्हाला मिळून जाईल। तर त्याच्यामध्ये तुम्हाला मॅनेज युअर गुगल अकाउंट याच्यावर क्लिक करावं लागेल। त्याचबरोबर जीमेलवर क्लिक केल्यानंतर ॲड अनदर अकाउंट इथे एक ऑप्शन येईल, म्हणजे तुम्हाला एक नवीन जीमेल इथं क्रिएट करायचं आहे, तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करावे लागेल। क्लिक केल्यानंतर हो होईल। त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलला जर लॉक वगैरे असेल पासवर्ड तर तो टाकायचा आहे, म्हणजे व्हेरीफाय करण्यासाठी। तर तुम्हाला सिम्पली याला क्लिक करायचं आहे आणि सर्वात खाली एक ऑप्शन मिळेल क्रिएट अकाउंट। त्या क्रिएट अकाउंटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। दोन ऑप्शन मिळतील, फॉर माय सेल्फ, टू मॅनेज माय बिझनेस। दुसरा ऑप्शन असेल टू मॅनेज माय बिझनेस। पहिला असेल की जर तुम्ही आणि तुमचा मित्र कोणी असेल तर तुम्हाला चॅनल काढायचं आहे एक दोघांमध्ये, तर तुम्ही माय सेल्फ कडे जाऊ शकता। बिझनेस जर असेल म्हणजे तुमची कंपनी वगैरे असेल, तुम्हाला एक मोठ्या स्केलवर एक ईमेल जीमेल क्रिएट करायचं आहे, तर तुम्ही दुसऱ्या ऑप्शनकडे जाऊ शकता। तर फॉर माय सेल्फ आपलं यूट्यूब चॅनल साधा आहे, त्याच्यामुळे आपण याच्याकडे जाऊ। तर फर्स्ट नेम तुम्हाला टाकायचं आहे, तुमचं नाव असू शकतं, लास्ट नेम तुमचा आडनाव असू शकतं, किंवा जर तुम्ही चॅनलचे ह्यानं क्रिएट करा तर चॅनलचं सुद्धा नाव टाकू शकता। तर आपण एक्झाम्पलसाठी इथं एक करू एबीसी फ्रीक। जसं आपलं मराठी फ्रीक चॅनल आहे तसंच एबीसी फ्रीक आपण इथं करू। लास्ट नेम म्हणजे एबीसी फर्स्ट मध्ये टाका आणि फ्रीक जे आहे ते लास्ट मध्ये टाका। जर तुमचं एक्झाम्पल समजा एकाचं नाव आहे रवी, रवी टेक्निकल रवी करायचं, तर टेक्निकल फर्स्ट मध्ये रवी लास्ट मध्ये असं करावं लागेल, ज्याच्यामुळे स्पेस पडतो मध्ये। त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे। नेक्स्ट केल्यानंतर समोर एक बर्थ डेट टाकण्यासाठी येईल। बर्थ डेट कशाची आहे हे तुम्हाला रेकॉग्नाइज करतं की तुम्ही तुमचं वय काय आहे, आणि जर तुमचा पासवर्ड वगैरे विसरला, इन्फॉर्मेशन पाहिजे असली, समजा व्हेरीफाय करायचं असलं, तर बर्थ डेट सुद्धा इथं कामाला येते। तर बर्थ डेट तुम्हाला टाकायची आहे, तुमची जी ही बर्थ डेट आहे ते इथं टाकायची आहे। समजा मी जानेवारी 1, 1996 करेल, काय अशीच टाकत आहे मी एक एक्झाम्पलसाठी। जेंडर इथं सिलेक्ट करायचं आहे आपल्याला। जेंडर तुमचं जेही असेल, तर स्त्री पुरुष असेल तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे। त्याचबरोबर नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। ही झाली दुसरी प्रोसेस। त्याच्यानंतर तुम्हाला सजेशन समोर येतील जीमेलचे, की तुमचा जीमेल कसा तुम्हाला तयार करायचा आहे। फ्रीक abc64@gmail.com आणि दुसरं आहे abcfreak59@gmail.com। तर मला असं नाही क्रिएट करायचं, मला माझ्या पद्धतीने क्रिएट करायचं, तर क्रिएट युअर ओन जीमेल ॲड्रेस येतं ऑप्शन येतं। त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजा आता मी एक एक्झाम्पल सांगितलं की एबीसी फ्रीक आपल्या चॅनलचं नाव होणार आहे आणि मला करायचं 00। तर हे कुणी वापरले का बघू। तर ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर कुणीच वापरलेलं नाहीये। जर वापरलेलं असेल तर तिथं येतं की दिस ईमेल ॲड्रेस इज ऑलरेडी टेकन बाय अनदर युजर। आणि तर तुम्हाला तिथं म्हणजे काहीतरी आकडे तुम्हाला तिथे ऍड करावं लागतील, एक वेगळा जीमेल तुम्हाला क्रिएट करावं लागतील। सेम जीमेल तुम्ही घेऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा। त्याचबरोबर तुम्हाला पासवर्ड क्रिएट करावं लागेल। पासवर्ड असा क्रिएट करा की तुमचं नाव आणि तुमचा नंबर कंबाईन असावा, किंवा काही असे म्हणजे अल्फाबेटिकल किंवा स्मॉल नंबर्स ह्याच्यामध्ये इन्क्लूड असावे, तर असा पासवर्ड तुम्हाला इथं क्रिएट करायचा आहे। तर चला, पासवर्ड इसेन्शियल असतो त्याच्यामुळे इथं पासवर्डचं मी काटत आहे। पासवर्ड तुम्हाला दोनदा टाकायचा आहे, वरी पासवर्ड आणि खाली कन्फर्मेशन, म्हणजे सेम पासवर्ड खाली टाकायचा आहे कन्फर्म करण्यासाठी। तर आपण इथं पासवर्ड आता टाकून देऊ। पासवर्ड आपण क्रिएट केलेला आहे, दोन्ही पासवर्ड सेम टाकलेले आहेत। सिंपल नेक्स्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। ज्यावेळेस तुम्ही पासवर्ड बरोबरच टाकताल, बरोबर असेल तेव्हाच तुम्हाला नेक्स्ट करता येईल, नाही तर चुकेल तिथं। तर तुम्हाला म्हणजे पासवर्ड तुम्हाला सेम टाकायचा आहे, लक्षात ठेवा। आणि पासवर्ड लक्षात राहील असाच पासवर्ड इथं क्रिएट करा। त्याचबरोबर सर्वात खाली आय एम इन स्क्रोल डाऊन केल्यास आय एम इन इथं येईल। काय नाही, तुम्हाला कंट्रोल वगैरे इथं दाखवले जातील कशा प्रकारे काय आहे। तुम्हाला सिंपल नेक्स्टवर दाबायचं आहे आणि तुमचा पासवर्ड म्हणजे जो जीमेल आहे तो इथं तयार झालेला आहे। सिंपल जे पॉलिसी असतील त्याला ॲग्री करायचं आहे। स्क्रोल डाऊन केल्यावरच आहे ॲग्री इन्फो, त्याच्यानंतर तुमचा जो जीमेल आहे तो इथं क्रिएट होऊन जातो। सिंपल तुम्ही पुन्हा रिडायरेक्ट होतं तुमच्या स्मार्टफोन
स्मार्टफोनच्या गुगल अकाउंटवर आणि सिंपल तुम्हाला दिसेल तुमचा जो जीमेल आहे तो इथं क्रिएट झालेला आहे. आपला जीमेल क्रिएट झालेला आहे abcfreak00@gmail.com. आता ह्याच्यामध्येच तुम्हाला याची प्रायव्हसी वाढवता येते, म्हणजे कुणी जर हॅक करायचा प्रयत्न करायला लागला किंवा पासवर्ड टाकायचा प्रयत्न करायला लागला, आता माझा जीमेल जर तुम्हाला माहित आहे तर हे मला म्हणजे माझ्या अकाउंटला वाचवण्यासाठी त्याच्यात काय करू शकता, पर्सनल इन्फो बघू शकता. पर्सनल इन्फोमध्ये तुमचं जे पासवर्ड असेल किंवा तुमचं जे बर्थ डेट असेल ते दिसते. त्याचबरोबर तुम्ही अनादर कोणतेही एक प्रकारे याच्यामध्ये जीमेल ऍड करू शकता तुमच्या सिक्युरिटी रिझनसाठी. म्हणजे पासवर्ड जर चेंज करायचा असेल तर त्याचा जो गुगलचा जो पासवर्ड येतो तुम्हाला चेंज करण्यासाठी तो त्या जीमेलवर येतो जो तुम्ही इथं ऍड करू इच्छिता. त्याचबरोबर सिक्युरिटीमध्ये जरी गेला सिक्युरिटी ऑप्शनमध्ये तरी तुम्ही इथं 2 स्टेप व्हेरिफिकेशन वगैरे ऑन करू शकता. बरीच मोठी प्रोसेस आहे, मोठी म्हणजे सोपी आहे, थोडीशी मोठे वेळ लागतो याच्यामध्ये. जर तुम्हाला हे करायचं असेल आणि एक प्रकारे तुम्हाला जर विचारायचं असेल तर विचारू शकता. अशा प्रकारे तुम्ही ईमेल क्रिएट करू शकता. त्याचे सिक्युरिटीमध्ये जाऊन वाढवू शकता. कोणकोणत्या डिव्हाइसवर तुमचा जीमेल लॉग इन आहे ते सुद्धा पाहू शकता. कधी ऍक्टिव्हिटी म्हणजे लास्ट लॉग इन कधी झालं, लास्ट साइनअप कधी झालं, हे सर्व काही तुम्ही याच अकाउंटवरून पाहू शकता. इथंच येऊन पाहू शकता. प्रत्येक जीमेलचं वेगळं इथं पाहू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही जीमेल आता सक्सेसफुली क्रिएट केला आहे. आता हा जीमेलच्या मदतीने तुम्ही चॅनल कशा प्रकारे क्रिएट करू शकता, कशा प्रकारे त्याला मॉनिटाईज करू शकता किंवा मॉनिटाईजची प्रोसेस काय आहे, लोगो कसा लावू शकता, अबाउट सेक्शन कसं लिहू शकता, हे सर्व पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जीमेल तुम्ही कशा प्रकारे इथं क्रिएट करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. तुम्हाला व्हिडिओज मिळत राहतील. काय जर प्रश्न असतील, काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद अँड आय विल सी यू guys in the next one.